त्यावेळी शिक्षक हा शिक्षकच होता, त्याचा व्यवसाय हा त्याच्यात अंगतच नव्हता. पण गुरुवर्य जे आपल्या समोर असतात त्यांचं आचरण, वागणं, चालणं हे आपण बघत असतो, आत्मसात करत असतो. हेच नक्कीच त्यांना श्रेय जातं. जेव्हा माध्यमिक शिक्षण घेत होतो तेव्हा सरांची एवढी आम्हाला आदरयुक्त भीती होती की सरांनी प्रिमायसेसमध्ये प्रवेश केल्यानंतर सगळी मुलं पिन ड्रॉप सायलेंट असायचं. त्यावेळी आमचे सर आम्हाला त्याचे शिक्षण द्यायचे, ते आम्हाला असं वाटायचं की ह्या प्रयोगशाळेमधून बाहेरच जायचं नाही. मग ज्यांनी चिमटे असे खाल्ले, मार खाल्ले, ते आयुष्यामध्ये येणाऱ्या नवीन म्हणजे आपल्या आयुष्यामध्ये ना कधीच पोटाला चिमटा काढावा लागला नाही किंवा पाठीवरती असे वार घ्यावे लागले नाही. नमस्कार. गुरु परमात्मा परेशू ऐसा ज्याचा दृढ विश्वासू, संत तुकाराम महाराजांच्या एका अभंगातील या वाक्यांप्रमाणे असंच एक ऋषितुल्य व्यक्तिमत्व की ज्यांनी आपली संपूर्ण सेवा दोडामार्ग सारख्या एका दुर्गम तालुक्यातल्या अशाच एका आतल्या गावात कोल्झर सारख्या गावामध्ये दिली आणि अत्यंत सुंदर, सुजाण आणि हुशार असे विद्यार्थी घडवले. आज या व्यक्तिमत्वाचा 76वा वाढदिवस. या व्यक्तिमत्वाने 76व्या वर्षातून 77व्या वर्षामध्ये पदार्पण केलेलं आहे. परंतु हे पदार्पण करत असताना त्यांच्याकडे अत्यंत मोठं असं एक वैभव आहे आणि ते आहे त्यांनी घडवलेल्या विद्यार्थ्यांचं. तुम्ही बरोबर ओळखलत, हे व्यक्तिमत्व आहे, ऋषितुल्य व्यक्तिमत्व आहे, कोल्झर हायस्कूलचे सेवानिवृत्त शिक्षक पी देसाई सर. सर तुमचं खूप खूप स्वागत आहे. खरं तर देसाई सरांची महती ही संपूर्ण जिल्ह्याला माहिती आहे, परंतु त्यांनी ज्या विद्यार्थ्यांना घडवलं, अशा काही विद्यार्थ्यांना की ज्या विद्यार्थ्यांनी या समाजामध्ये, या महाराष्ट्रातच नाही तर संपूर्ण देशामध्ये आपला नावलौकिक कमवलेला आहे, अशा त्यांच्या 4 विद्यार्थ्यांना देखील आज आमच्या स्टुडिओमध्ये आम्ही आमंत्रित केलेलं आहे. मी सगळ्यांची ओळख करून देते. सगळ्यात पहिल्यांदा मला आनंद होतोय आमच्या स्टुडिओमध्ये स्वागत करताना अच्युत सावंत भोसले सरांचं. अच्युत सावंत भोसले सरांची ओळख सावंतवाडीला तर आहेच, परंतु महाराष्ट्राला नाही, संपूर्ण देशाला आहे आणि ते सर्वात भाग्यवान म्हणजे देसाई सरांचे शिष्य आहेत. दुसरं व्यक्तिमत्व आहे डॉक्टर गोविंदराव देसाई. डॉक्टर गोविंदराव देसाई हे देखील पी देसाई सरांचे शिष्य. त्यांनी त्यांच्याच पावलावरती पाऊल ठेवून कोल्झर सारख्या गावामध्येच आपली सेवा आत्तापर्यंत सुरू ठेवलेली आहे. तिसरं व्यक्तिमत्व आहे प्रवीण परब साहेब. नमस्कार. प्रवीण परब सावंतवाडीकरांना माहिती आहेत, अत्यंत यशस्वी असे उद्योजक आहेत, बांधकाम व्यावसायिक आहेत आणि त्यांनी अत्यंत चांगल्या पद्धतीने आपली सेवा या समाजासाठी देऊ केलेली आहे. आणि चौथं व्यक्तिमत्व आहे बाबूराव धुरी, की जे नेहमी आपण ज्यांना पेपरमध्ये, टीव्हीवरती सातत्याने बातम्यांमध्ये बघत असतो, राजकारणामध्ये सक्रिय आहेत, परंतु त्याचप्रमाणे समाजकारणामध्ये देखील त्याच पद्धतीने सक्रिय आहेत. 4ही विद्यार्थ्यांकडे जर बघितलं आणि जर पी देसाई सरांकडे बघितलं तर त्यांनी ज्या पद्धतीने या त्यांच्या विद्यार्थ्यांना धडे दिलेले आहेत त्याचं आपल्याला द्योतक या सगळ्यांच्या मधून आपण समजू शकतो. पुन्हा एकदा मी तुम्हा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करते. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आज खरंच अत्यंत चांगला दिवस आहे. 29 जुलै सरांचं आज 77व्या वर्षामध्ये पदार्पण झालेलं आहे. खरं तर सर मी तुम्हाला विचारू इच्छिते की दोडामार्ग सारखा एक दुर्गम तालुका, त्यात करून कोल्झर सारखा एक गाव की जो अतिदुर्गम आहे, ज्या ठिकाणी तत्कालीन परिस्थितीमध्ये जाण्याची साधनं नव्हती, वाहतुकीची साधनं नव्हती, अशा वेळेस आपण त्या शाळेमध्ये सेवा देऊ केलीत आणि तिथे तुम्ही शिक्षकी पेशा स्वीकारला. काय होतं त्या दिवशी, त्यावेळेसचं वातावरण काय सांगाल थोडक्यात? मी 72 मध्ये BSc झाल्यानंतर शिक्षकी पेशा करावा की अन्य काही या विचारात मी असतानाच आईची माया मला सोडवत नव्हती, आई वडिलांचं प्रेम सोडवत नव्हतं. त्यामुळे जवळपास कुठेतरी माध्यमिक शाळेतच सर्व्हिस करावी अशी त्यांची मोठी इच्छा आणि म्हणून संस्थेकडे म्हणजे चालक संस्थेकडे अर्ज केले आणि त्यावेळी 72 मध्ये मला सुरुवातीला त्यांनी होय म्हणून सांगितलं, नंतर म्हणाले एकच जागा आहे, मिळत नाही. आणि मग मी जून 3 तारीखला गोव्यात गेलो. गोवा पेडणे तालुका ही माझी जन्मभूमी.
आणि कोल्हार ही माझी कर्मभूमी. पेडण्याला आज जे भगवती हायस्कूल प्रसिद्ध आहे, त्या भगवती हायस्कूलला मी पहिली सुरुवात केली. 4-5 दिवस झाल्यानंतर परत माझ्या या शाळेने मागणी केली हजर हो म्हणून, पण ती संस्था मला सोडवत नव्हती. मग त्यांना मी, माझे एक मित्र चांगला काम करणारा, त्यांना मी त्या ठिकाणी हजर करून दिलं आणि मी परत 72मध्ये 13 जून 72मध्ये कोल्हार शाळेत रुजू झालो. शाळेची इमारत वाढत्या मुलांच्या संख्येमुळे कमी पडत गेली. आम्ही केर, भेकुर्ली, तिकडे फुकेरी हे दुर्गम भाग, तिथूनही मुलं असनियापासूनचे हे या कोल्हार हायस्कूलला समाविष्ट करून घेतली. त्यांच्या राहण्याची सोय करून घेतली. काही ना कोणाच्या घरामध्ये, काही म्हणा बोर्डिंगमध्ये. आणि अशा पद्धतीने ही शाळा जवळजवळ 90पर्यंत 500 मुलांची संख्या असलेली शाळा होती. आज परिस्थिती फार बदलली. 100च्या जवळपास या मुलांची संख्या आली. आमच्या वेळी 15-16 शिक्षक होते, आज 1/3 झालेले आहेत. शाळेच्या इमारती भव्य बांधल्यात, लोकांच्या वर्गणीतून, लोकांच्या सहकार्यातून. पण आज रिकाम्या ठेवाव्या लागत आहे. गव्हर्नमेंट म्हणतो आम्हाला भाडं देणं परवडत नाही, भाडं बंद करतो. आणि भाडं गेल्या मधच्या काळामध्ये 10-15 वर्ष बंदच होतं. लोकांनी लोकसहकार्यातून आमच्या संस्थेने, लोकल संस्थेने ह्या शाळांची आजपर्यंत डागडुजी केली. अशा परिस्थितीमध्ये आजपर्यंत हे जे विद्यार्थी आहेत, ह्या विद्यार्थ्यांना आज विचारलं तर बरेचसे आपल्या पोटाला चिमटा काढून दाखवतात की त्यांना मी सांगितलं होतं की हे पोट भरण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल. तर कुठलंही एक क्षेत्र निवडा आणि त्या क्षेत्रात तुमचं नाव कमवा, की जेणेकरून लोकांचा सहभाग तुमच्यामध्ये येईल, लोकही तुमच्यामध्ये समाविष्ट होतील आणि 4 लोकांना तुम्ही कामाला लावलं याचं श्रेय तुम्हाला मिळेल. काही ॲग्रिकल्चरमध्ये प्रगती करणारी मुलं, KV देसाईंचा मुलगा बांद्यासारख्या शहरामध्ये 28 एकरमध्ये आपली बाग त्यांनी फुलवली, आणखी काही गावामध्ये फुलवली आणि 40 ते 50 माणसं आज कायम त्याच्याकडे नोकरीला कामाला आहे. आज इथं उपस्थित असलेले अनेक क्षेत्रामध्ये अग्रेसर आहेत. त्यामध्ये अच्युत भोसले सावंत हे त्यावेळी धडपडी होते, कार्यक्षम होते आणि या सावंत कुटुंबामधील सर्व त्यांच्या वयाची जी काही मुलं आहेत ही सगळी ग्रॅज्युएट होऊन अन्य भागामध्ये, अन्य क्षेत्रामध्ये वावरली. परंतु याने ग्रॅज्युएट झाल्यानंतर एक तुमची कॉम्प्युटर प्रशिक्षण संस्था काढली आणि तिथून त्याने मागे न वळता आपली वाटचाल पुढे चालू ठेवली. आज सावंतवाडी शहरामध्ये, सावंतवाडी शहर तुमचं जवळपासचे 2-3 गाव, या गावालगत अशी काही शिक्षण देणारी संस्था काढली की KG पासून ते PG पर्यंत
12वीपर्यंतच होणार ते आता पुढे. आणि त्याच्याशिवाय पॉलिटेक्निक्स इंजिनिअरिंगचं, त्याच्यानंतर डिप्लोमा याचं वेगवेगळे कोर्स सुरू केले. असे कोर्स केलेत की या कोर्ससाठी हा भाग सोडून आता मुलं कुठेही बाहेर जात नाही. बरोबर. आता बाहेरची मुलं इथं येत आहेत. बरोबर. आणि ही त्यांची गरुड झेप आता महाराष्ट्राच्या मुंबईच्या शहरामध्ये पोचलेली आहे. आज आमचा सगळ्यांचा त्यांना पाठिंबा आहे आणि आशीर्वादही आहे की ही भरारी अजूनही उच्चतम जाऊ दे, पण पाय जमिनीवर राहू दे, अशी अपेक्षा आहे सगळ्यांची. मागे वळून बघा. दुसरे आमचे ज्यांना आपण दाजी देसाई म्हणून ओळखतो, पण गोविंद शिवराम देसाई, वडील शिक्षक, एक कार्यक्षम आणि चांगले विद्यार्थी घडविणारे शिक्षक म्हणून, आणि दराराही त्यांचा अचाट असायचा. पण कुटुंबाच्या ह्याच्याकडे त्याने फार सामाजिक कार्यामध्येच आपला ओढा ओढल्यामुळे कुटुंबाकडे जसा त्यांचा लक्ष जायला पाहिजे होतं तसं त्यावेळी गेलं नाही. परंतु या मुलांनी आपल्या परीने शिक्षणाची जी काय आपल्याला ओढ आहे तिथपर्यंत जाण्याचा त्याने प्रयत्न केला. गोविंदराव हे भाई सावंतने आपल्या तालुक्यामध्ये जे कॉलेज सुरू केलं, वैद्यकीय महाविद्यालय नाही, हे ह्याचं जानकीबाई सुचिकागृहाला लागून असणारं भाईसाहेब सावंत आयुर्वेदिक कॉलेज, या कॉलेजच्या पहिल्या बॅचचे विद्यार्थी ते. बरोबर. आणि त्याने हा भाग पूर्ण करून शहरामध्ये न राहता ज्या जन्मभूमीत आपण वावरलो, जी कर्मभूमी म्हणून आपण सोपली, त्या कोलजर गावामध्ये आतापर्यंत त्यांनी सेवा केली होती. कालच्या तुमच्या कोरोनामध्ये त्याने अशी काही लोकांची सेवा केली की त्यांचा दवाखान्याचा दरवाजा सतत उघडा होता. तिसरे व्यक्तिमत्व आहे प्रवीण परब. ही सगळी मंडळी सर्वसामान्य कुटुंबातून, शेतकरी कुटुंबातून वर आलेली आहेत. यांना खरा आशीर्वाद आईचा होता. आईने त्यावेळच्या परिस्थितीमध्ये त्यांना शिक्षण देऊन पॉलिटेक्निक पर्यंत इंजिनिअरिंग शिक्षण देऊन एक आज कार्यक्षम म्हणून उद्योगपती म्हणून आज सावंतवाडी शहरामध्ये काम करतायत. बरोबर. आनंदाची गोष्ट आहे. चौथे व्यक्तिमत्व हे सामाजिक कार्यात आहेतच. त्यांचे वडील आमचे परम मित्र, वडील देशसेवा केलेले एक आणि कॅप्टनपर्यंत गेलेले पोचलेले. त्यांचा दुसरा बंधू हा सुद्धा आमचा विद्यार्थी, आता ऑस्ट्रेलियामध्ये आहे ना, ऑस्ट्रेलियामध्ये आहे, चांगला इंजिनियर आहे. हे व्यक्तिमत्व असं आहे की सामाजिक कार्य करत असताना राजकीय भागामध्ये वळले. त्यावेळी त्यांना मी म्हटलं होतं की सामाजिक काम करत असताना राजकीय भागात वळलात अर्थ. आता काही लोक राजकीय भाग बघतात पहिल्यांदा आणि मग सामाजिक कार्याकडे वळतात. पण ह्यांची गोडजोड सुरुवातीपासून जी चालू आहे ती चढत्या क्रमाने आहे. आज ते सिंधुदुर्ग जिल्ह्याचे शिवसेना ठाकरे गटाचे अध्यक्ष झाले. त्याबद्दल त्यांचं अभिनंदन. पक्ष कोणताही असू दे, आपल्या भागाच्या सर्वसामान्य लोकांच्या कामासाठी, विकासासाठी त्याने आपलं योगदान द्यावं. आतापर्यंत जसं दिलं तशी अपेक्षा आम्ही बाळगली
तर ती काही चुकीची वावगी. होणार नाही. बरोबर, निश्चितच. जसं सरांनी सांगितलं, प्रत्येक विद्यार्थ्यांची त्यांनी ओळख करून दिली. मी सुरुवात करेन अच्युत सरांपासूनच. अच्युत सर, जर देसाई सरांकडे जर बघितलं तर त्यांनी सांगितलं की माझ्या आई वडिलांची ओढ मला काही इथून सोडायला देईना, आणि त्यांचं अख्खं संपूर्ण जीवन हे कोलझर सारख्या गावामध्ये विद्यादानामध्ये घालवलं. तसंच कुठेतरी तुमचं साधर्म्य, आई तुमचं शिरवळ हे गाव, तुमच्या त्या गावामध्ये अजूनही तुमचे आई वडील राहतात. तुम्ही उच्च शिक्षित, उच्च विद्या विभूषित झालात, परंतु तरीही मायभूमीची जी काही किंवा आपल्या गावाची जी काही ओढ असते ती तुम्हाला परत घेऊन आली, आणि तुम्ही सावंतवाडी सारख्या चराठी सारख्या एका गावामध्ये शिक्षण पंढरी निर्माण केलेली आहे की जे विद्यादानाचं फार मोठं काम करते. सरांनी आता सांगितलं की आज ज्या शाळेमध्ये ते शिकवत होते त्या शाळेमध्ये एकेकाळी 500 विद्यार्थी असायचे, आज 100 विद्यार्थी नाहीत. परंतु सर, आज अच्युत सावंत भोसलेंच्या कॉलेजमध्ये जवळजवळ 2-2.5 हजार पेक्षा जास्ती विद्यार्थी आहेत. त्यामुळे त्यांनी जे काही कर्तृत्व केलेलं आहे ते निश्चितच मोठं आहे. सर, काय सांगाल? एकूणच पी देसाई सर तुम्हाला शिक्षक म्हणून होते, कसं तुमचं म्हणजे विद्यादानाचं कार्य आणि तुम्ही विद्यार्थी म्हणून त्यांच्याकडून घेतलेला अभ्यासाचं जे काही कौशल्य आहे ते काय सांगाल? पहिल्यांदा सरांना 76 वर्षाच्या वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आम्ही खूप फॉर्च्युनेट आहोत सगळे विद्यार्थी की शिक्षकाबरोबर आम्हाला मुलाखत करता येतात. बेंचर्स आणि ह्याच्यामधला जो फरक आहे तो आज म्हणजे एका लाईनमध्ये बसायला मिळत आहे. दुसरी गोष्ट कौतुकास्पद अशासाठी आहे की ज्या रिमोट एरियामध्ये होतं, म्हणजे मी शिरवल गाव होतं आणि कोलजरला आमची शाळा होती, आणि शाळेतनं आम्ही येताना सुद्धा सरांनी एक मस्त आता सांगितलं साकवावर नाही यायचं. मला ते आता आठवण आली, त्यावेळी आमच्याकडे पूल नव्हतं, 2 झाडं होती, झाडाला ते बांबू बांधायचे आणि साकवावरनं आम्ही यायचो. आता सुदैवाने पूल झाले, जसे हे झाले तसे. पण त्यावेळेचं खरोखर शिक्षण आणि शिक्षक हे वेगळ्या लेवलचे होते, आणि आत्ताचं शिक्षण हे पूर्णपणे व्यावसायिक दृष्टीनं झालेलं होतं. त्यावेळी शिक्षक हा शिक्षकच होता, त्याचा व्यवसाय हा त्याच्यात अंगतच नव्हता. म्हणजे ह्या शिक्षकांना बघून म्हणजे त्यावेळेचे शिक्षक हे एवढे डिवोटेड होते, म्हणजे माझा मुलगा चांगला कसा व्हायला पाहिजे, त्याला सगळं यायला कसं पाहिजे, त्याच्यासाठी एक्स्ट्रा कोचिंग क्लासेस हे तिथे संध्याकाळी बसूनच घ्यायचे. सकाळी 8 वाजता आम्हाला बोलवून घ्यायचे, उशिरापर्यंत आम्हाला ठेवून घ्यायचे आणि करून घ्यायचे. म्हणजे हा सगळ्याच म्हणजे पी सर हे पुढे होतेच, पण त्याच्याबरोबर इतर जेवढे शिक्षक होते तेवढे कुठले व्यवस्था म्हणजे त्यांना घरी जाणं हे नाही आहे. आणि घरी गेले तरी आपल्या शेतीच्या कामात जायचे, आणि तुम्ही कधी आमच्या घरी या, आम्ही तुम्हाला शिकवण्यासाठी रेडी असतात. असं म्हणजे त्यावेळेचं शिक्षण आणि आत्ताचं शिक्षण मी अशासाठी बायफेट करतोय की आत्ता सुद्धा मी अशा एज्युकेशन सिस्टीमचा पार्ट आहे. ते एज्युकेशन आणि आत्ताचं एज्युकेशन ह्याच्यामधला फरक ना जिवंतपणे जाणवतो. म्हणजे आज आम्ही समोर ह्यांच्या लाईनमध्ये बसतो, पण आम्हाला त्यावेळी शाळेत असताना आम्हाला समोरून जायची पण आमची हिंमत नसायची. यातला एकही विद्यार्थी त्यांच्या समोर म्हणजे पी सर असू दे किंवा सगळे शिक्षक असो एवढा आदर होता, भीती होती. आणि आजचं जे जनरेशन बघतोय आपण, शिक्षक कोण आणि विद्यार्थी कोण ह्याच्यामधला डिफरन्स सांगणं थोडंसं खूप कठीण झालं. दुसरी गोष्ट, त्यावेळेच्या शिक्षकांची बुद्धिमत्ता आणि अभ्यास करण्याची जिज्ञासू वृत्ती ही प्रचंड होती, आणि खूपच प्रचंड होती, म्हणून आमच्यासारखे विद्यार्थी घडवले गेले. दुसरी गोष्ट, त्यांच्यामधनं जे शिकवण्यासारखं जे काय होतं ना, त्याच्या आचरणातनं सगळ्या शिक्षकातनं जेवढं मिळालं ते बाय डिफॉल्ट आमच्या सगळ्यामध्ये आलेलं आहे. म्हणजे 10 वाजता जर शाळेत यायचं असेल तर आपल्या घरची सगळी कामं आटपून शाळेत येणं, शाळेची जबाबदारी करणं, उशिरापर्यंत जाऊन पुन्हा घरची जबाबदारी कंप्लीट करणं. त्यावेळी आत्ताच असं मला वाटतं आर्थिक सक्षमता आलेली आहे, त्यावेळी आर्थिक सक्षमता एवढी शिक्षकांमध्ये नव्हती, पण आता प्रचंड आलेली आहे. हा जो फरक आहे हा एक जाणवतो. आणि मगाशी म्हटलं तसं आम्ही खूप फॉर्च्युनेट आहोत की आम्ही त्या बॅचचे म्हणजे 89-90च्या बॅचचं आहे. जसं आता मी बोराव सरांचा भाऊ हा माझा क्लासमेट होता जो आमचा IITN झाला. मला सांगायला अभिमान वाटतो की आम्ही दोघे एकत्र असायचो, हॉस्टेलपर्यंत एकत्र असू दे. आणि मला वाटतं मुंबई IIT पवईला IIT कंप्लीट केलं त्याने, आणि आता बेंगलोरवरून बाहेर आहे. म्हणजे तो आमचा फर्स्ट आलेला मुलगा होता, तो सरांचा विद्यार्थी आहे. आणि आम्ही इथे असल्यामुळे आम्ही सहज झालो, अदरवाईज जर लिस्ट केली असती तर बरीचशी अशी
आमच्या सुद्धा पुढे असलेली लिस्ट गोळा झाली असती. कदाचित आम्ही इथे लोकल असल्यामुळे आम्हाला बोलवलं गेलं पहिल्यांदा. तर अशी मोठी लिस्ट आहे ह्या सगळ्यामध्ये आणि खरोखर ह्या जनरेशनचा आम्ही पार्ट होतो याचा आम्हाला खूप सार्थ अभिमान आहे. निश्चितच. सर, जसं तुम्ही सांगितलं की सरांच्या एका दरारायुक्त म्हणजे आदरयुक्त भीतीच्या ह्याच्या खाली तुम्ही शिकलात, परंतु त्याचा खूप मोठा उपयोग झाला. आज तुम्ही ज्या पोझिशनवरती आहात, ज्या पद्धतीने तुम्ही देखील विद्यादानाचं कार्य हातामध्ये घेतलेलं आहे, त्याचं कुठेतरी बीज सरांनी पेरलेलं होतं आणि त्याचं आता वटवृक्षामध्ये रूपांतर होतंय. निश्चितच. त्याच्यानंतर असेच सरांचे एक विद्यार्थी डॉक्टर दाजी देसाई, त्यांचं नाव आहे गोविंद देसाई, परंतु दाजी देसाई म्हणून हे त्या संपूर्ण दशकोशीमध्ये फेमस आहेत. जसं सरांनी सांगितलं की कोरोनाच्या काळामध्ये जेव्हा सगळ्या हॉस्पिटलचे दरवाजे पहिल्यांदी भीतीने बंद होते, अशा वेळेस दाजींचा दवाखाना मात्र सगळ्या रुग्णांसाठी सताड उघडा होता. समाजसेवेचं व्रत हे त्यांच्या घरामधूनच त्यांना मिळालेलं आहे, परंतु पी देसाई सरांच्या पावलावरती पाऊल ठेवून त्यांनी कोलझरमध्येच आपली सेवा ही कायमस्वरूपी सुरू ठेवलेली आहे. डॉक्टर दाजी देसाई, काय सांगाल सरांचं शिक्षकत्व आणि तुम्ही त्यांचे शिष्य, हे जे काही तुमचं नातं होतं आणि त्यांनी तुमच्यामध्ये हे जे काही समाजसेवेचं जे काही बीज रोवलेलं आहे, आज तुम्हाला कुठपर्यंत घेऊन गेलं? सर्वप्रथम गुरुवर्य पी सरांचं आज त्यांच्या 76व्या वाढदिवसा दिवशी शुभेच्छा देतो, त्यांना अभिनंदन करतो आणि त्यांना आरोग्यमय पुढे दीर्घायुष्य लाभो हे आम्ही सर्व आमच्या मित्रांतर्फे ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आताच जसं मॅडमने म्हटलं किंवा अच्युत सावंत सर म्हणाले त्याप्रमाणे मुळातच जमिनीत कस असावा लागतो आणि तो वाढवावा लागतो. ते काम आमचे गुरुवर्य पी देसाई सर आणि त्यांचे सहकारी, त्यावेळेची जी गुरुवर्यांची पिढी होती, ते आता जसे सावंत सर बोलले त्याप्रमाणे ते एक वेगळंच रसायन होतं. त्यांच्याचमुळे आम्ही हे सगळं त्यांच्यातूनच आत्मसात करत गेलो. घराण्याचा तो वारसा होताच, पण गुरुवर्य जे आपल्या समोर असतात त्यांचं आचरण, वागणं, चालणं हेच आपण बघत असतो, आत्मसात करत असतो. त्याचा मोठा अंश आहेच. नक्कीच त्यांना श्रेय जातं या गोष्टीचं. नक्कीच. डॉक्टर साहेब, जेव्हा तुम्ही सेवा देता, म्हणजे आजही तुम्ही दशकृषीमध्ये फिरत असता, तुमचं स्वतःची बायपास झालेली आहे, ऑपरेशन झालेलं आहे, पण तो अजूनही तुम्ही ही जी काही सेवाव्रत, ती धर्म तुमचा आहे तो सोडलेला नाहीये. काय सांगाल? सरांचं वय आज 77 मध्ये पोहोचलेले आहेत, तुम्ही देखील त्यांच्या पावलावरती पाऊल ठेवून अत्यंत कठोर, म्हणजे अजूनही दोडामार्ग तालुक्याची फार मोठी परिस्थिती सुधारलेली नाही. अजूनही पाणी, जर खूप पाऊस पडला तर रस्ते बंद होतात, हत्तींचा प्रश्न आहे, इतरही रानटी जनावरांचा प्रश्न आहे. अशा वेळेस अनेक गावांमध्ये तुम्ही रात्री अपरात्री सेवा देता, काय वाटते अशा वेळेस? काय मॅडम आहे की माझा जन्मच म्हणजे जन्मभूमीच ती आहे. या सगळ्या अनंत अडचणीतूनच आम्ही मोठे झालो. सगळं बघितलेलं आहे आजूबाजूला. वेगळं काही कोणी सांगून किंवा हे करून असा विषयच नाही. ते सर्व भोग आम्ही सुद्धा एक त्या सिस्टीमचा भाग म्हणून भोगलेले आहेत. त्यामुळे काहीतरी करावं, त्याच्यातून वर यायला पाहिजे समाज आपलं, ही भावनेतूनच ह्या गोष्टी घडत गेल्या. ते म्हणजे मुद्दाम असं काहीतरी त्याला करणं ठरवून असं नाही विषय, तो आतूनच येतोय असं म्हणायला हरकत नाही. निश्चितच. निश्चितच. मी येईन प्रवीण परबांकडे. प्रवीण परब हे अत्यंत यशस्वी असे उद्योजक आहेत. सरांनी सांगितलं की त्यांच्या आईमुळे खरं तर तुम्ही ह्या उच्च शिक्षणाच्या दिशेला तुमची वाटचाल झाली. त्यांनी तुम्हाला उद्युक्त केलं आणि तुम्ही आज एका फार चांगल्या पोझिशनला आहात. सावंतवाडीसारख्या ठिकाणी तुम्ही अत्यंत उत्तम सेवा देताय. एक यशस्वी उद्योजक म्हणून तुमची ख्याती आहे. जसं सरांनी सांगितलं त्याप्रमाणे आई तर आहेच, आई ही पहिली गुरु असते आणि त्याच्यानंतर आपले जे शिक्षक असतात ते आपले गुरु असतात. दोघातला फरक तुम्हाला तुमच्या शिक्षणाच्या वेळेस कशा पद्धतीने जाणवला की एकच माऊली आहे आणि तीच आपल्याला शिक्षण देते, अशा पद्धतीचा भास त्यावेळेस तुम्हाला होत होता? काय सांगाल? नमस्कार. प्रथमतः सरांच्या अमृत महोत्सवी वाढदिवसानिमित्त मी सरांना शुभेच्छा देतो. तसंच त्यांना चांगला आरोग्य आणि कौटुंबिक सौख्य लाभो अशी माऊलीचरणी, परमेश्वराचरणी प्रार्थना करतो. बोलायचं झालं तर तो काळ म्हणजे 89-90च्या दरम्यान, म्हणजे जवळपास आता 40च्या दरम्यान आलो आहे. आणि त्याच्या अगोदर सर ज्यावेळी 72मध्ये कोल्हारमध्ये विद्याजानाचं काम करत होते, तो काळ म्हणजे अतिशय दुर्गम भागामध्ये सरांचं जे सगळं शिक्षण किंवा जे विद्याजानाचं काम झालं. मी अभिमानाने सांगेन, आता आपण इथे जे सगळे विद्यार्थी बसलेलो आहोत, सगळं जसं तुम्ही मॅडम म्हणालात की आई वडिलांनंतर गुरु,
आईवडिलांनी हाताला धरून आपल्याला सगळं केलं. माझी आई वारली, परंतु अतिशय कठीण परिस्थितीत मी स्वतः शिक्षण घ्या. सगळ्यांना माहिती आहे, दाजी डॉक्टर आहेत, भोसले सरांचे वडील वगैरे सगळ्यांचे संबंध राहिलेले, ह्यांचे वडील पण त्या ह्यांच्या ह्या सगळ्यांच्या दरम्यान आमची अति म्हणजे कठीण परिस्थितीत गेलो. परंतु नंतर ज्यावेळी आम्ही समाजसेवा हायस्कूलमध्ये शिक्षणासाठी गेलो त्यावेळी सरांसारखे अजूनही सर आहेत, पण सरांचं जो आम्हाला मार्गदर्शन मिळालं ते अतिशय मौलिक. आणि जे काय आता थोडी बहुत आपण समाजामध्ये काम करतोय, वावरतोय, सामाजिक क्षेत्र असेल, स्वतःचं व्यवसायाचं क्षेत्र असेल, सगळं श्रेय गुरुजनां आईवडिलांबरोबर सरांनाच जातं. सरांबद्दल मी सांगतो की सरांची आम्ही ज्यावेळी माध्यमिक शिक्षण घेत होतो त्यावेळी सरांची एवढी आम्हाला आदरयुक्त भीती होती की सरांनी प्रिमायसेसमध्ये प्रवेश केल्यानंतर सगळी मुलं पिन ड्रॉप सायलेंट असायचं, पिन ड्रॉप सायलेंट. आणि अतिशय सरांची शिकवण्याची जी हातोटी होती त्यावेळी मॅडम 72च्या दरम्यान म्हणजे 53-54 वर्ष झाली आणि कोलझरसारखे गावामध्ये अतिदुर्गम भाग जिथे सरांनी जसा उल्लेख केला, मध्ये कोलझर गाव आणि बाजूला 3 नद्या, संपर्क तुटायचा 1.5 2 महिने पावसातले अतिशय. आम्ही अच्युतराव आणि मी आणि धुरी साहेब हे कोलझरचेच, आम्ही पलीकडे राहायचो. अक्षरशः 4-4 दिवस आम्ही शाळेत जायचो नाही, कारण मध्ये पूलच नसायचा, पाणी यायचं. आणि मग अच्युतराव जसं बोलले 2 झाडं होती अच्युतच्या घराखालती आणि त्या झाडांचा आधार घेत आमच्या ग्रामस्थांनी अंगमेहनतीने झापळं बांधून साकव केलेला होता आणि जीव घेण्या परिस्थितीतून आम्ही ते कसरत करत जायचो. आई वडील यायचे, घरातले लोक यायचे, गावातले आमचे लोक असायचे, हाताला धरून आम्हाला पोचवायचे. अशा परिस्थितीमध्ये त्यावेळी आम्ही शाळेत जायचो. आणि सरांच्यावेळी त्यावेळच्या काळात म्हणजे 52-53 वर्षापूर्वी कोलझरमध्ये सर सायन्स फॅकल्टीचे विद्यार्थी आहे सर, उपजतच सर हुशार आणि शिकवण्याची हातोटी. ॲक्च्युअल सर त्यावेळी रसायनशास्त्र आम्हाला घेत होते, परंतु ज्यावेळी आम्ही 10वीत गेलो मॅडम त्यावेळी संस्थेकडे बायोलॉजीचा शिक्षक जीवशास्त्र उपलब्ध नव्हता त्यावेळी. परंतु आता करायचं काय, शिक्षकच उपलब्ध नाही. मग संस्थेने सरांना म्हटलं अरे बा कोण करणार, तर संस्थेने पुढे नाव आलं कोलझरमधून किंवा संस्थेमधून की ते पी देसाईंचं होतं. आणि पी देसाईंनी रसायनशास्त्राचा हातखंडाच आहे घेतलं पुरा. त्यांनी जवळपास 72 पासून 90 पर्यंत रसायनशास्त्र शिकवते. परंतु आमच्या बॅचच्या दरम्यान संस्थेला काही अडचण आली शिक्षकाची, त्यावेळी सरांनी बायोलॉजी घेतलं. आणि सर अतिशक्ती मॅडम नाही सांगत, बायोलॉजीमध्ये आमच्याच वर्गात 100% मार्क, मी त्याच्यात आहे 100%, परंतु आणि असे 4-5 विद्यार्थी होते की त्यांनी सुद्धा तेवढे मार्क घेतले. म्हणजे सांगायचा मुद्दा की सरांनी नवीन विषय असून सुद्धा आम्हाला जे शिकवलं, एक शिकवण्याची वेगळी हातोटी असायची की सरांनी एखादा टॉपिक सांगितला आपल्या वेगळ्या शैलीमध्ये की तो फीड करायचा, कॉम्पिटंट आहे. तर असे सरांचे आम्हा विद्याजनाचं आहेच. पण आता जेव्हा आम्ही काम करतोय कुठेतरी समाजामध्ये, राजकीय क्षेत्रामध्ये, सामाजिक क्षेत्रामध्ये, तेव्हा मी कधीतरी सरांचा फोन येतो किंवा मी जो विचारतो तेव्हा सर जेव्हा सूचना करतात ती अतिशय मला भावलेली आहे की नाही प्रवीण ते असं झालं पाहिजे, हे असं कसं होऊ शकतं. मग त्याचा जेव्हा मी फॉलोअप घेतो किंवा आम्ही फॉलोअप घेतो त्यावेळी त्याचे रिझल्ट्स चांगले जातात, जसं गेल्या 20-25 वर्षाचा अनुभव आहे. तर हे सगळं सरांचं आहे. सरांनी जे अमृत महोत्सवी वर्ष आहे, सरांचं आरोग्य असे सर पहिल्यापासून अतिशय निरोगी असं आयुष्य सरांना लागले, ते ईश्वर देणगीच आहे. असंच त्यांनी 100 पूर्ण करावी अशा निमित्ताने मी त्यांना शुभेच्छा देतो. सरांनी जे आमच्यावर जे संस्कार केले त्या संस्कार मी या निमित्ताने तुमच्या स्टुडिओमध्ये अभिवाचन देतो की हीच नीतिमूल्य जी आम्हाला सरांनी बीज पेरली, ती नीतिमूल्य समाजामध्ये आमचा उपयोग होण्यासाठी आम्ही ती कार्यरत राहू असं अभिवाचन देतो. पुन्हा एकदा सरांच्या दीर्घायुष्य आणि कौटुंबिक स्वास्थ्यासाठी सरांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि मॅडम मी थांबतो. नक्कीच प्रवीण परबांनी जे सांगितलं की सरांनी शिकवलेली जी काही नीतिमूल्य आहेत ती तशीच पुढे ठेवण्याचं अभिवचन आज त्यांनी दिलेलं आहे. आपण नेहमी बघतो की जेव्हा एखादा माणूस सक्सेसफुल होतो आणि एका ठराविक पायरीच्या पुढे जातो त्यावेळेस तो पाठी वळून बघत नाही अशासाठी की जाऊ देत, जे पाठचं झालेलं आहे ते झालेलं आहे, परंतु पुढे आपण आपल्या मदात आपल्या मस्तीमध्ये आपण पुढे जायचं. परंतु असं कुठेही या 4ही विद्यार्थ्यांपैकी एकाही विद्यार्थ्यांमध्ये बोलताना दिसत नाहीये. आणि तोच वसा प्रवीण परबांना पी देसाईंकडून आलेला आहे. हे निश्चितच त्यांचं एक भाग्याचं लक्षण आहे, ते भाग्यवान आहेत. आपण पुढच्या एका विद्यार्थ्यांकडे जाऊया की जो विद्यार्थी आज राजकारणामध्ये तेवढाच सक्रिय आहे, परंतु राजकारणाच्या पहिल्यांदी त्यांचा बेस आहे तो समाजकारणाचा. कुठेही फक्त दोडामार्गमध्ये नाही, जिल्ह्यामध्ये कुठेही काही प्रसंग असो, बाबूराव धुरी तिकडे पहिल्यांदी धावून जातात. आज त्यांनी जसं सांगितलं की पी देसाई सरांनी सांगितलं की त्यांचा बंधू की जो
IIT पवई की जी एक अत्यंत उत्कृष्ट संस्था संपूर्ण भारतात नाही जगामध्ये नावलौकिक आहे अशा संस्थेमध्ये शिक्षण घेतलेलं आहे आणि ते आज ऑस्ट्रेलिया स्थित अत्यंत चांगल्या पद्धतीने तिथे देखील आपलं काम करतायत. आपण जाऊया बाबूराव धुरींकडे. धुरी साहेब, तुमचं पहिल्यांदा स्वागत आहे. समाजकारण हा तुमचा गाभा आहे, त्यात करून PP देसाईंसारखे शिक्षक तुम्हाला लाभलेले होते. त्यांच्या एका वेगळ्या शिस्तीखाली, त्यांच्या वेगळ्या म्हणजे एका शिस्तबद्ध वातावरणामध्ये तुम्ही शिक्षण घेतलेलं आहे. हे तुमच्या पुढच्या आयुष्यासाठी तुम्हाला कसं पूरक ठरलं? माझ्या गुरुचा जन्मदिवसाच्या मनपूर्वक मी शुभेच्छा देतो आणि खऱ्या अर्थानं गुरु शिष्याला इथं एकत्र आणण्याची संधी आपल्या मीडियाच्या माध्यमातून आली, त्याबद्दल आपले आणि आपल्या सर्व परिवाराचे आम्ही धन्यवाद देतो. खरं तर माझं गाव आणि मी शिक्षण घेत असलेली शाळा ह्याच्यामध्ये 5 किलोमीटरचं अंतर होतं. मध्ये नदी नाले वगैरे होते आणि आम्ही पायपीट करून त्या ठिकाणी जायचो. आणि ज्यावेळी कोलझरची मुलं आणि आजूबाजूच्या गावातून येणारी मुलं, ह्या सर्व मुलांना त्या ठिकाणी जरी मुलं शिकण्यासाठी जात असली तरी शिक्षक वर्गाचा आमच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन किंवा आम्हाला सहकार्य करण्याचा दृष्टिकोन हा दुपटीनं होता. कारण त्यांना माहिती होतं की ही मुलं सकाळी घरातून 8:30 वाजता बाहेर पडत असत आणि त्या ठिकाणी शाळेमध्ये 11 वाजता येत असल्यामुळे अत्यंत काळजीपूर्वक त्यावेळी आम्हाला ते हाताळत होते. माझ्याबद्दल जर सांगायचं तर त्यावेळी चीन असेल किंवा पाकिस्तान असेल ह्याचे युद्धाचे डग त्यावेळी होते आणि सतत वर्तमानपत्र ही शाळेच्या त्या ठिकाणी डेस्कवर बाहेर लावलेली असायची वर्तमान बोर्डवर आणि ती वाचल्यानंतर आमच्या मनामध्ये एक वेगळा ताणतणाव होता आणि हा ताणतणाव सुद्धा त्यावेळी आमचे गुरु त्यावेळी ओळखत होते. खरं तर सर वर्गामध्ये आल्यानंतर मगाशी सांगितलं प्रवीणजी परब यांनी की मुलं अगदी शांत व्हायची. खरंच मुलं अत्यंत शांत व्हायची, पण आम्हाला माहिती होतं की ज्यावेळी आमचा होमवर्क ज्यावेळी सर तपासायचे तेव्हा आम्हाला A+ द्यायचे. म्हणजे कुठचेही मार्क देत असताना त्यांनी कधी हात आकट्टा घेतला नाही. त्यामुळे अत्यंत प्रेम करणारा गुरु म्हणून सर्वच मुलं आम्ही त्यांच्याकडे पाहत होतो. दुसरा विषय आम्हाला ते जीवशास्त्र आणि रसायनशास्त्र शिकवायचे आणि जवळपासच्या ज्या शाळा होत्या, हायस्कूल होत्या, त्याच्यामध्ये कोलझरची जी प्रयोगशाळा होती ही सर्वात मोठी प्रयोगशाळा होती आणि त्याच्यामध्ये वेगवेगळे जीव त्या ठिकाणी परीक्षणासाठी ठेवलेले होते. ज्यावेळी आमचे सर आम्हाला त्याचे शिक्षण द्यायचे ते आम्हाला असं वाटायचं की ह्या प्रयोगशाळेमधून बाहेरच जायचं नाही. मग सर सांगायचे चला आता वेळ झाला, पुढच्या वेळी आपण ह्या ठिकाणी येऊ. अशा प्रकारचं खेळीमेळीमध्ये मला ते 8वी ते 10वी पर्यंत खऱ्या अर्थानं शिक्षण मला PP देसाईंकडनं मिळालं. त्याचबरोबर मी आपल्या स्टुडिओतून आवर्जून सांगू इच्छितो की त्या ठिकाणी सामाजिक क्षेत्र असेल, राजकीय क्षेत्र असेल, तसं जर बघितलं तर कोलझर ही शिक्षणाचं माहेरघर आहे. कारण मोठं हायस्कूल, सर्वात जास्त मुलं, प्रत्येक वर्गामध्ये जर बघितलं तर 3-3 तुकड्या असायच्या. अपवादात्मक 4थी सुद्धा तुकडी त्या ठिकाणी उपलब्ध करून द्यावी लागत असायची. म्हणजे एवढं शिक्षणाचं माहेरघर त्या ठिकाणी असताना सामाजिक क्षेत्रामधले काम करणारेच गुरु त्या ठिकाणी आम्हाला विद्यादान करायचे. त्यामुळे सामाजिक चळवळीची सुद्धा आमच्यावर त्या ठिकाणी मार्गदर्शन त्या ठिकाणी मिळालं. माझे दुसरे गुरु G देसाई आज ते हयात नाहीत. खरं तर त्यांच्याकडे शिकताच मी जिल्हा परिषदच्या इलेक्शनमध्ये सरांच्या विरोधातच त्या ठिकाणी उभं राहिलो. मी त्यांचे आशीर्वाद घेतले आणि त्यांनी सांगितलं तू पुढे चलत राहा, कारण मी तुला असा घडवलाय की तू कुठं थांबणार नाहीस. आणि खरं तर मला त्यावेळी PP सर आणि इतर जे गुरूंनी माझ्यावरती मार्गदर्शन केलेलं आहे त्याचा वसाच घेऊन मी पुढे चालत आहे. मी तुम्हाला आपल्या मीडियाच्या माध्यमातून माझ्या या गुरूंना ग्वाही देतो की कुठेही आपल्या नावाला, आपल्या शाळेला बाधा येईल अशा प्रकारचं कृत्य मी अजिबात करणार नाही. निश्चितच बाबूराव धुरी जरी राजकारणात सक्रिय असले तरी त्यांनी ज्या पद्धतीने या गुरुकडून शिक्षण घेतलेलं आहे ते जर बघितलं तर निश्चितच आज राजकारणामध्ये जे आपण बघतोय तशा पद्धतीचा त्यांचा पाय कुठेही घसरणार नाही हे 100% आपण निश्चितच हे सांगू शकतो. एकूणच जर बघितलं तर मी जे सरांबद्दल ऐकलेलं आहे की सरांचा एक वेगळा दरारा असायचा. म्हणजे सरांची एकतर करारी नजर ही एक त्यांचं फार म्हणजे ते एक असायचं. त्यांचा एकूणच म्हणजे देहयष्टी आणि ते शाळेत आले की विद्यार्थ्यांवरती एक वेगळा असलेला त्यांचा धाक. परंतु ह्या सगळ्यामध्ये मी एक वारंवार ऐकलेलं आहे की त्यांचं पोटाला चिमटा काढणं. पोटाला चिमटा काढणं हा शब्दप्रयोग आपण आज वेगळ्या पद्धतीने वापरला जातो, परंतु ते लिटरली पोटाला चिमटा काढायचे. तुमच्यापैकी कोणाकोणाला पोटाला चिमटा काढलेला आहे काय सांगाल?
म्हणूनच पहिल्यांदा प्रवीण परवांकडे येईल. होय. काय सांगाल? आता तुम्ही बोललात ना पोटाला चिमटा, सरांना बघितलं की नाही की जिथे चिमटा काढलेला होता तिथे दुखायला लागतं. पण तो चिमटा भविष्यात आम्हाला उपयोगाला आला, कारण ते जे शालेय जीवन आहे मॅडम, 14-15 वर्षाचं जे जीवन आहे त्याच्यात तुम्हाला ह्या काही भीती असावीच लागते, कारण तरच एखाद्या भीतीशिवाय आपण ते करू शकत नाही, आणि ती वेळ निघून गेली की आपण ते पुन्हा मागे येऊ शकत नाही. म्हणून त्या चिमट्याची आजही आठवण येते, ती अशा अर्थाने की त्या चिमट्यामुळेच आम्ही कुठेतरी हे थोडं बहुत आमच्या व्यवसायामध्ये असेल, कौटुंबिक असेल, सामाजिक असेल, त्या क्षेत्रामध्ये काम करू शकलो. ह्याचा आम्हाला त्या चिमट्याचा सार्थ अभिमान आहे. डॉक्टर साहेब, पोटाला चिमटा तुमच्या कसा लागला? पोटाला चिमटा घ्यायची नाही वेळ आली, पण धपाटे खाल्ले. पण त्यावेळी ज्या ज्या विद्यार्थ्यांना पोटाला चिमटा काढलाय त्या विद्यार्थ्यांना ह्या जन्मात कधी पोटाला चिमटा येण्याची वेळ मात्र त्यामुळेच सरांमुळे आलेली नाहीये. बरोबर. अच्युत सर, एक ओबिडियंट विद्यार्थी म्हणून तुमच्याकडे आताही बघून वाटते, खरंच अशी परिस्थिती होती की मस्ती करायचात? जे आता चांगले विद्यार्थी असतात ते पहिले फर्स्ट बेंचर नसतात असं मला वाटतं. मिडल आणि लास्ट बेंचरच असावं. आणि हा तर अनुभव आम्ही सगळ्यांनी घेतलेलाच आहे, जसं यांनी म्हटलं तसं. आणि जसं म्हटलं तसं ज्यांनी चिमटे असे खाल्ले, मार खाल्ले, ते आयुष्यामध्ये येणाऱ्या नवीन म्हणजे आपल्या आयुष्यामध्ये ना कधीच पोटाला चिमटा काढावा लागला नाही किंवा पाठीवरती असे वार घ्यावे लागलेले नाहीत. एवढे संस्कार त्या चिमट्यामधनं आणि ह्याच्यातनं झालेले आहेत. पुन्हा त्याच क्वेश्चनवरती सांगतो, आज जर हा प्रकार झाला असता तर मला वाटतं ह्या सरांना जेलमध्ये टाकलं असतं त्या पालकांनी. कारण मी अशी संस्थात आलो होतो आणि त्यावेळी ना आमच्याकडे ना एक चिमटा एक प्रकार असायचा, एक लिंगडीची काठी म्हणून असायची जी आमच्या नदीतच मिळायची. ती काढायची आणि आणून ठेवायचे शिक्षक, आणि आम्हाला मारायचे, हातावरून मारायचे, उलट करून मारायचे शिक्षक. पण आम्हाला त्याचा सार्थ अभिमान आहे, अजून आम्हाला ते आठवतं, म्हणून आम्ही असे घडलो. आता काय होतं, आता तो पेन असतो किंवा ती आपल्याला म्हणजे काय ते अपमान सहन करण्याची ताकद आहे, ती आजच्या मुलामध्ये नाही आहे. बरोबर. ती कुठे कमी होते. आम्हाला माहिती आम्ही मार का खाल्ला ह्याचे उत्तर आम्ही शोधत बसलो, म्हणून आम्ही येणाऱ्या काळामध्ये आम्ही सगळे सक्षम झालो. कदाचित ज्यावेळी त्यांनी मारलं असेल त्यावेळी आम्हाला प्रचंड राग आला असेल त्यांचा, कदाचित त्यावेळी आम्ही चुकीचे पण वागलो असू आम्ही सगळे विद्यार्थी. पण उत्तर होतं ज्यावेळी आम्ही आमच्या जीवनात प्रवेश केला, म्हणजे आपल्या वैवाहिक जीवनानंतर जो आयुष्यामधला ज्या संघर्षामध्ये जेव्हा त्यावेळी त्याचं उत्तर आम्हाला मिळालं. आणि ते उत्तर एवढं गरजेचं आहे आताच्या मुलांना सुद्धा, कारण का तो राग, तो अपमान, ती पनिशमेंट आजच्या मुलांना मिळत नाही. कारण काय, त्याला आम्ही 100% प्रोटेक्ट करतो आणि त्याला अजून प्रोटेक्शन लॉ आले. बरोबर. त्यामुळे आज मुलं कुठलाही शिक्षक त्याला टच करू शकत नाही. नाहीतर हे सगळे आमचे शिक्षक ना जेलमध्ये असले असते कदाचित, आताच्या जनरेशनमध्ये असले. आणि दुसरी गोष्ट, ते असं शिक्षण देऊच शकले नाही कारण त्यांच्या नीतिमत्तेच्या विरोधातलं आहे. कारण का मुलाला घडवायचं असेल तर तो माझा विषय आहे, तो पालकांचा विषय असता कामाने. अशा लेवलची त्याची नीतिमत्ता ती होते आणि ती सक्षमप्रमाणे त्यांनी सांभाळली सगळ्यांनी. आणि त्यामुळे आम्हाला त्या काठीची पण आदर आहे, सरांच्या चिमट्याचं पण आदर आहे, आणि पाठीवर बसलेल्या धपाट्यांची पण आम्हाला रिस्पेक्ट आहे. आणि तो तसाच कंटिन्यू राहायला पाहिजे असं मला वाटतं. दुरी सर, काय सांगाल तुम्ही? एखादा धपाटा, चिमटा? खर तर 2 बेंच एकत्र करून मी मध्ये बसायचो, त्यामुळे सरांचा चिमटा आणि मार मला कधीच मिळाला नाही. आणि मी चेहरा असा करून बसायचा की कोणाची हिंमतच व्हायची नाही की ह्यांनी काहीतरी मस्ती केली म्हणून. लक्षात की नाही. आणि मी एक सरांचा किस्सा सांगतो की सरांचं आता जसं व्यक्तिमत्व आहे तसंच व्यक्तिमत्व साधारण 35-40 वर्षापूर्वी होतं. आणि ज्यावेळी वर्गामध्ये नोटीसची वळी यायची त्यावेळी सर गालातल्या गालात हसायचे, आणि गालातल्या गालात हसल्यानंतर आम्हाला कळायचं की काहीतरी चांगली नोटीस आलेली आहे सुट्टीची. आलंश की ना, की मग तेवढेच सर विनोद पण तेवढेच करायचे. आलंश सरांचा मार मला मिळाला नाही, कारण मी तुम्हाला सांगतो असतो की मी एवढा पहिल्यापासून चालू माणूस की 2 बेंचच्या मध्येच बसायचो आणि चेहरा एवढा पाडून बसायचो की मला पण मारायचे नाही. परंतु आपण जर बघितलं तर खरंच मी मगासपासून बघते 4ही विद्यार्थी फार एका वेगळ्या वयामध्ये आहेत. अत्यंत चांगल्या पद्धतीने त्यांच्या क्षेत्रामध्ये त्यांनी प्रावीण्य मिळवलेलं आहे.
परंतु आता देखील मी मगासपासून बसते, सर फक्त माझ्या बाजूला इथे बसलेत, परंतु एक अलिखित भीती त्यांच्या चौघांच्याही चेहऱ्यामध्ये मला मगासपासून दिसून येते आणि ते कदाचित सरांच्या त्या भीतीयुक्त दराऱ्याचं एक ते द्योतक आहे, कारण ते मला दिसून येते. आता जरी ते हसनमुखाने बोलत असले तरी एक वेगळा तणाव ह्या चारही लोकांच्या चेहऱ्यावरती सातत्याने मला मगासपासून दिसून येतोय. सर, मी पुन्हा तुमच्याकडे येईन. चारही विद्यार्थ्यांनी आपले अनुभव सांगितले, अनेक विद्यार्थी तुमच्या हाताखालून घडून गेले, अजूनही वेगवेगळ्या, जसं अच्युत सरांनी सांगितलं की आज देशाच्या कानाकोपऱ्यात नाही तर जगभरामध्ये तुमचे विद्यार्थी नावलौकिक कमवून आहेत. आज जेव्हा या सगळ्या सक्सेसफुल विद्यार्थ्यांना तुमच्या समोर बघताय, त्यांनी सांगितलेले काही काही अनुभव तुम्ही ऐकताय, काय वाटते तुम्हाला आजच्या ह्या दिवशी? अतिशय आनंदाची गोष्ट आहे. आता भीती जी होती ती आदरयुक्त होती आणि त्या कालावधीत त्यावेळची जी काय परिस्थिती होती आजूबाजूची, आणि कोलदरगाव हा शिक्षणामध्ये त्यावेळी पुढारलेला होता. प्राथमिक शिक्षक कोलधरचेच असायचे आणि नंतर आमच्या बॅचचे जे सगळे होते ते जवळजवळ शिक्षकच निर्माण. आणि बाहेर स्वाद जे होते, वकील वगैरे झाले, कुंभरल गावातून एल.व्ही. देसाई हे पहिले वकील, सावंतवाडी. माझे वडील 1934 मधील मॅट्रिक्युलेट ह्या RPD हायस्कूलचे विद्यार्थी आणि बापूसाहेब महाराजांचे लाडके विद्यार्थी होते. बापूसाहेब महाराज त्यांच्या हस्ते त्यांना जवळजवळ 5 ते 6 प्राइज मिळालेले होते. पण त्यावेळच्या काळात बांद्याला पहिल्यांदा 7वीपर्यंत आपल्या गावामध्ये 4थीपर्यंत शाळा होती आणि 5वीला मग इंग्रजी शाळा बांद्याला, 5वी ते 7वीपर्यंत बांद्याला शिक्षण आणि बांद्यातून नंतर मग सावंतवाडी एज्युकेशन सोसायटी म्हणून हे RPDचं होतं. त्यावेळच्या काळामध्ये सरसपूर्वी सावंतवाडीला SSCचं केंद्र, त्याच्यापूर्वी मालवणला SSCचं केंद्र आणि आमच्या वडिलांच्या कारकिर्दीत बेळगाव SSC केंद्र मॅट्रिकचं. मध्यंतरा काळामध्ये काही गोष्टी अशा घडत गेल्यात की ह्या सगळ्यांच्या आयुष्यामध्ये तशाच घडत गेल्यात. 43मध्ये खानगी ऑफिसमध्ये, म्हणजे तहसील, त्यावेळी बांधापेठाला तहसीलचा हे होतं, बांधापेठा होता आणि त्याला प्रमुख जस्टिस होते, म्हणजे आता त्याला मामलेदार म्हणतो आपण, तहसीलदारचा दर्जा होता. त्या ठिकाणी वडील सुप्रिटेंडेंट म्हणून काम करत होते आणि पालव नावाचे त्यांचेच मित्र, त्यांच्यापुढे 2 वर्ष सिनियर, ते जस्टिस होते, मुद्गे पालव, मुद्ग्याचे. मध्ये दोघांमध्ये काय खटके उडालेत काय समजलं नाही, पण संध्याकाळी 5 वाजता राजीनामा देऊन जे आले 43मध्ये, ते पुन्हा नोकरीला गेले नाही. प्राप्त परिस्थितीनुसार आईने, आजोबा होते, सगळे होते मंडळी, सर्वसाधारणपणे परिस्थिती मध्यम. आणि मी त्या परिस्थितीतून गेल्यानंतर मी आता शिक्षण देतो आहे, त्या मुलांची ही परिस्थिती तशीच आहे, म्हणजे काय फरक नाही. या दुर्गम भागातून येणाऱ्या मुलासाठी आपण दरारा द्यायचाच, पण पाठीवर थाप मारायची. काहींना वाटतं की मी त्यावेळी रागाने देत होतो, चुकीचा मार्ग काय पत्करला असेल तर रागाने मारणं हा काय दोष नव्हता काय. पण त्यावेळी त्या भागातल्या सगळ्या पालकांची आमच्याकडे पाहण्याची जी दृष्टी होती
ही आपुलकीची होती. त्यांच्या घरामध्ये बरोबर. जेवढं प्रेम त्यांना मिळत नव्हतं त्याहीपेक्षा शिक्षक आपल्या मुलावर प्रेम करतात यांची जाणीव होती. मग अशी म्हटल्याप्रमाणे 2 दिवस जर तो विद्यार्थी आला नाही शाळेत तर माझे काही सहकार्य घेऊन मी त्यांच्या घरापर्यंत जायचं. कुठल्याही त्यावेळेच्या काळातल्या त्या विद्यार्थ्याच्या घरी मी पोचलो नाही असा तो काळ नव्हता. आणि रात्रीची सुद्धा आमची टीम KP देसाई, शीला देसाई, जय देसाई वगैरे कंदील आणि आमच्या हेडमास्टराकडे बॅटरी छोटीशी आणि माझ्याकडे एक डिमडिम पेटणारी बॅटरी असे ते साहित्य घेऊन आम्ही कोणामध्ये आता 10वीत कोण आहे 11वीत कोण आहे ते अभ्यास काय करतो ते बघायचं. असं कुंभरोल ते झोळब्यापर्यंत सगळ्या घरांची तपासणी केली. ज्या घरामध्ये उजेड नाही त्यांना रागेल होईल कारण दिवाबत्ती म्हणजे आता जे काय झगमग दिसतंय ते काहीच नव्हतं. आणि अशा पद्धतीनं एक आपुलकी त्या कुटुंबामध्ये विद्यार्थ्यामध्ये होतीच पण त्या कुटुंबामध्ये आजही त्या कुटुंबांच्या घरी गेलो तर सर या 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 म्हणून आता जाणती माणसं जवळजवळ आता गेल्याचं जमा आहे पण हे करताना पण अजूनही मला एक अतिशय थोडंसं दुःख वाटतं की अशी मुलं प्रावीण्य मिळवणारी बाहेर गेलीत पण काही मुलांमध्ये आपण काही त्यांच्यामध्ये संस्कार रुजायला काही चूक केली का की त्यावेळची मुलं आज रिकामी कुठे दिसत नाही पण चालू नंतरच्या पिढीतली मुलं बरीचशी आज गावामध्ये रिकामी आहेत. आणि संध्याकाळी 5 वाजता रस्ता साफ करताना जातात त्यावेळी दुःख वाटतं. तर माझा विद्यार्थी किंवा माझ्या विद्यार्थ्यांची मुलं ही चांगल्या मार्गाने पुढे जावीत. समाजकारण जमलं नाही राजकारण जमलं नाही तरी स्वतःचा प्रपंच सांभाळून काम करण्याची त्यांच्यामध्ये ताकद यावी अशा प्रकारची भावना माझ्या आई वडिलांनी जे काही संस्कार केले गुरुजनांनी जे संस्कार केले तसाच तो संस्कार त्यांच्याकडे रुजवा अशी मी अपेक्षा करतो. निश्चितच आज 77व्या वर्षामध्ये पदार्पण करताना देखील इतक्या वर्ष ज्ञानदानाचं काम करून देखील आता जी खंत सरांनी बोलून दाखवली ती जर बघितली तर त्यांच्यामध्ये हे विद्यादानाचं काम किंवा आपल्या विद्यार्थ्यांच्या बद्दल असलेली आपुलकी आस्था किती ओतप्रोत भरलेली आहे ते दिसून येते. खरंच धन्यवाद आहेत हे सगळे त्यांचे विद्यार्थी की जे अशा गुरुजींच्या हाताखाली शिक्षण घेतलं आणि नावलौकिक कमवलेलं आहे. आज सरांच्या वाढदिवसाच्या दिवशी हे सगळेजण इथे आले. खरं तर सर तुमची गुरुदक्षिणा त्यांनी जे काही कर्तृत्व केलेलं आहे त्यातूनच त्यांनी तुम्हाला दिलेली आहे. आज धुरीसाहेब असतील परब साहेब असतील डॉक्टर सावंत असतील किंवा अच्युत सर असतील डॉक्टर देसाई असतील किंवा अच्युत सर असतील चौघही तुमच्या समोर आहेत विद्यार्थी. 4 जणांनीही अत्यंत चांगल्या पद्धतीने समाजकारण राजकारण हे धुरी सरांच्या बाबतीत असेल किंवा सगळेच जण कमी अधिक प्रमाणामध्ये अशा पद्धतीने काम करतायत. अच्युत सरांनी तर तुमच्याच पावलावरती पाऊल ठेवून विद्यादानाचं एक मोठं दालन सावंतवाडीकरांनाच नाही तर अख्ख्या महाराष्ट्रातल्या विद्यार्थ्यांना खुलं करून दिलेलं आहे. डॉक्टर देसाई आज गावातल्या प्रत्येक घराघरामध्ये आपली सेवा देत आहेत. परब साहेब देखील त्यांच्या पद्धतीने जे काही समाजकारण करतायत ते करतायत. आणि बाबूराव धुरी तर खरंच मी म्हटलं तसं जिकडे काहीतरी अडचण असेल तिथे बाबूराव धुरी धावून जातात हे आपण सातत्याने बघतोय. निश्चितच तुम्ही केलेल्या कामाचं किंवा तुम्ही जी शिकवण दिलेली आहे ते ह्या सगळ्या विद्यार्थ्यांमध्ये दिसून येते. असेच विद्यार्थी जे घडलेले आहेत सरांच्या मार्गदर्शनाखाली सरांच्या हाताखाली त्यांचं कर्तृत्व असंच दिवसेदिवस उंचावत जाऊ. त्यांच्याही मुलांना
अशाच पद्धतीचे शिक्षण त्यांच्याकडून मिळो आणि सरांचं हे जे काही कार्य आहे ते सातत्याने त्यांच्यामधून अशा पद्धतीने पुढे वृद्धिंगत होत जाऊ अशी आजच्या दिवशी आपण प्रार्थना करूया. सरांना त्यांच्या 77व्या वाढदिवसानिमित्त आपण पुन्हा एकदा शुभेच्छा देऊया आणि ह्या सगळ्या त्यांच्या विद्यार्थ्यांना देखील शुभेच्छा देऊया की त्यांनी सरांची त्यांनी जे काही दिलेली शिकवण आहे ती तशीच त्यांच्यामध्ये अशीच चालत राहील आणि त्यांच्याच पावलावरती पाऊल ठेवून ते त्याच पद्धतीने पुढे काम करत राहतील. अच्युत सर, तुम्ही, डॉक्टर देसाई, प्रवीण परब आणि बाबूराव धुरी आणि पी देसाई सर, तुम्ही आज या दिवशी आमच्या स्टुडिओमध्ये आलात आणि खूप चांगल्या गप्पा झाल्या, खूप चांगल्या पद्धतीने आपला एक संवाद झाला, वेगळ्या पद्धतीचा संवाद झाला. त्याबद्दल संपूर्ण कोकण साहित्य लाईव्हच्या परिवारातर्फे मी तुमचे सगळ्यांचे आभार मानते. त्याहीपेक्षा आम्हाला तुम्ही एकत्र करण्याचं काम केलं धन्यवाद. तुमच्या या संस्थेचे मनापासून आभार. थँक्यू. आभारी मॅडम. थँक्यू.